या बातमीपत्राचे प्रायोजक असत सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद, झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव। नमस्कार गाववाल्यांनो, कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे। बघूया महत्त्वाची बातमी। बुलेटिनच्या सुरुवातीक निकालाची बातमी। 12वीचो निकाल नुकतोच लागलो। निकालात राज्यात कोकण विभाग पहिलो इलो होतो, तर कोकणात सिंधुदुर्ग जिल्हो पहिलो इलो। निकालाची आमची परंपरा आमच्या पोरांनी कायम ठेवल्यानी सिंधुदुर्गात चेडवांनी बरे गुण घेत पहिले 3 नंबर घेतल्यानी। यंदा 12वीच्या परीक्षेत राज्याचो निकाल 91.25% लागलो। कोकण विभागाचो सगळ्यात जास्त 96.1% निकाल लागलो, तर सगळ्यात कमी मुंबईचो 88.13% लागलो। राज्यात झिलांपेक्षा चढवांचा पास होऊचा प्रमाण जास्त असा, मात्र ह्या वर्षी रिझल्ट गेल्या वर्षीपेक्षा कमी लागलो। राज्यात कोकण विभाग पहिलो होतो, तर कोकणात सिंधुदुर्ग जिल्हो पहिलो इलो। त्याच्यात सिंधुदुर्गात पहिले 3 नंबर चढवांनी घेतल्याने कुडाच्या आर्या कामत आणि पूर्वा तिरोडकरनी 95.17% गुण मिळवत जिल्ह्यात ते पहिली इलीत, तर देवगडच्या अदिती कुबलान 94.83% गुण घेत त्यात दुसरा इला, तर कुडाची सेजल खवणेकर आणि तन्वी सावंत यांच्यानी 94.33% गुण घेत ही दोघा जणा जिल्ह्यात तिसरी इलीत। शासन आपल्या दारी कार्यक्रम सध्या शासनाच्या वतीने घेण्यात येता। वेंगुर्ल्यात ह्या कार्यक्रमात गोंधळ झालेलो बघूक गावलो। तहसील कार्यालयाच्या व्यवस्थित नियोजन नसल्यामुळे दिव्यांग म्हातारी माणसा यांका त्रास सहन करूचो लागलो। त्याच्यामुळे या कार्यक्रमासाठी इल्लेली लोका भडकले। या कार्यक्रमाच्या सुरुवाती गेलेल्या लोकांकडसून तहसील कार्यालयाच्या मुख्य दरवाजाच्या बाजूकच अर्ज भरून घेऊक सुरुवात झाली। त्याच्यामुळे गर्दी वाढली आणि गोंधळ झालो। या कार्यक्रमात जे दाखले देण्यात दिले ते दाखले दरवर्षी ग्रामपंचायतीकडून देण्यात येतात, मात्र ह्यावेळी शासनानं उपक्रम राबवला, मात्र नियोजन नसल्यामुळे लोकांका फायदा होण्यापेक्षा त्रासच झालो। कडकडीत उन्हात सून लोका या कार्यक्रमासाठी इली, ना त्यांका थंय पाणी गावाक नाही बसा खुर्ची गावाक। बऱ्याच लोकांका हय खेका बोलायला ताच माहिती नाही होता। राणे म्हणजे आक्रमकता, अधिकारी वर्गात त्यांचो कायमच धाग असता। आता पुन्हा एकदा हीच स्टाईल बघूक गावली। अचानक नितेश राणेंनी कणकवलीच्या तहसील कार्यालयात भेट दिल्याने तहसीलदार कार्यालयात पुरवठा विभाग, भूमी अभिलेख, सेतू कार्यालय, रजिस्टर ऑफिसात सुरू असलेली दिरंगाई ह्याची गंभीर दखल आमदार नितेश राणेंनी घेतल्याने अधिकारी कर्मचाऱ्यांका झापल्याने बघूयात नेमक्या काय घडला। लाईट गेली होती त्याप्रमाणे काय केलं पाहिजे? घेऊन ठेवलंय गर्दी का नाही कमी होत आहे? तुम्ही जरा इथे उभे राहून बाकी तुम्हाला काम काय येते? तुम्ही अन्याय करता काय? काहीच करत नाही ना, इथे बसून या मुलांना मदत करा ना। मी कोणाला विचारतो सर, मी स्वतः बसतो, करा जरा फास्ट करा। किती पंचायत समितीला येतो एका दिवसात तो किती करतो? का स्लो करतोय का फास्ट करतोय? तो तुम्हाला विचारतोय, काढणारे जे आहेत ते आहेत काय होते? एकालाच होतो ना पूर्ण तालुक्याला एकच? एक का होत आणि परत कार्डाला आधार लिंक नाही, त्या कार्डात आपण काय केलं, आधार लिंक चालू केलं। आधार लिंक पहिले झालं पाहिजे। तुम्ही एका दिवसामध्ये एवढी गर्दी काय करते? सर्व्हरमुळे का कशामुळे? सर्व्हरचा प्रॉब्लेम। मग ते काय दुरुस्त कसं करताय? आपल्याला सर काय केलं, संध्याकाळी मारतात। हां, संध्याकाळी ते फ्रीज येते, संध्याकाळी एवढी दिवसभर रेंज नसते सेल्फ असेल। म्हणजे चूक त्यांची आहे का तुमची आहे? डाटा ऑपरेटर पण सामान्य नागरिकांची चूक आहे का? आपल्या सिस्टमची चूक आहे? तुमच्या त्या चुकीमुळे त्यांना धान्य न भेटण्याचं कारण काय आलं? धान्य आपण
धान्य त्याला सांगलेलं आहे, फक्त कागद जमा करा. काय झालं, गेल्या महिन्यापर्यंत ज्यांचे थंब लागत होते त्यांचे आधार अपडेट असले थंब लागत नव्हते. एप्रिलपर्यंत त्यांना धान्य मिळालं आणि ह्या महिन्यात तो प्रॉब्लेम आला. हे काय झालं, ह्यांच्याकडे आता जो डाटा आहे ना तो 6 वर्षापूर्वीचा आहे. अपडेट डाटाच यांच्याकडे नाही आहे. माझ्या सगळे बोलते तुम्हाला इथे बसायला देऊ नका म्हणून. तुम्ही नकाशा मागितला, नकाशा देत नाही. स्वयंभू आहे का तुम्ही? कोणी प्रमुख नाही काय? वरती कोण आहे तुमच्या? कुठे आहे तू? कशी तारीख? सोमवारी तारीख? तुमच्या अंगावर सगळं आहे काय? नाही, माझ्याकडे माझं ऑफिस आहे बरोबर. तुम्ही कोण आहे? जिल्हा माणूस कमी आहे म्हणून मला फक्त इथे पाठवलं. ते कधी येणार परत? नाही उद्या. इथे फार तक्रारी आहे त्या गोष्टीची. लोकांची कामं होत नाही आहे, तासन तास थांबवलं जात आहे. 30 माणसाचा स्टाफ आहे, तीनच कर्मचारी दिलेले आहेत काय? आमचे निलेश साहेब पण आलेले आहेत. त्यांना 2.5 तास लागले एका रजिस्ट्रेशनसाठी. मॅडम काहीतरी बॅकअप ठेवला पाहिजे. तुम्ही असं बोलायला लागलं तर कसं होणार सांगा? इथे गरमी केवढी आहे, लोक बसले तर आपण फॅन एसी मध्ये बसतो. लोकांचं काय करायचं? तुम्हाला बॅकअपसाठी काय पर्याय आहे का? सिस्टम फास्ट करण्यासाठी? त्याच्यामुळे सामान्य लोकांना त्रास होतो. लोकांच्या फार तक्रारी आहे तिथे. ते खूप वेळ लागतो, 2-2, 4-4 तास लागतात. कसं करणार आपण? तुमच्या अंडर येतं ना हे सगळं? तुम्ही इथे प्रमुख आहात ना इथे, मग एक दिवसचा विषय नाही आणि त्या दिवशी इकडे झालं. तुम्ही जेवढं शक्य आहे तेवढं फास्ट करा. तिथे काय अडचण असेल मला सांगा. वरती कोणाशी बोलायचं आहे, कोणाशी बोलायचं, मी तुमच्यासाठी बोलतो. झणझणीत मसाल्यांसाठी सरबत, वडे, साबुती, घावणे, तांदळाचं पीठ, माड्याची वाडी, तालुका कुडाळ. मोबाईल 8275 53 80 99. सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद. कोकणात टॅलेंटची अजिबात कमी नाही, ह्या प्रत्येक वेळी सिद्ध होता. भल्या भल्यांका घाम फोडणाऱ्या अकाउंट सारख्या विषयात मालवणच्या चढवान 12वीत 100 पैकी 100 गुण मिळवल्या. अकाउंट म्हटला काय सगळ्यांच्याच डोक्यात आटे पडतं. कॉमर्सच्या विद्यार्थ्यांका हो विषय तर कटकटीचोच वाटता. अकाउंटचे प्रॉब्लेम सॉल्व करीपर्यंत नाकी नऊ येतात. डेबिट, क्रेडिट, ऍडजस्टमेंट, बॅलन्स शीट टॅली होईपर्यंत डोक्या काम करेनासा होता. मात्र तुमका आवड असात, मेहनत करूची तयारी असात तर हो विषय सुद्धा सोपो होता. ह्याच दाखवून दिल्यान मालवणच्या एका चढवान. बऱ्याच विद्यार्थ्यांका अकाउंट हा विषय कठीण जाता. मात्र मालवणच्या प्राची प्रेमानंद मलिये ह्यांनी या विषयात 100 पैकी 100 गुण मिळवल्या. त्या कुडाळच्या ज्युनियर कॉलेजची विद्यार्थिनी असा. त्याच्या यशाबद्दल त्याचा जिल्ह्यात कौतुक होता. आपल्या आई वडिलांका, शिक्षकांका या यशाचा त्यांनी श्रेय दिल्या. पुढे जाऊन त्याका आता CA बनायचा असा त्यांनी कोकण सातल्याविषयी बोलताना सांगितल्या. कणकवली कनेडी सांगवेत अनोखी स्पर्धा घेण्यात दिली. संदेश युवा प्रतिष्ठानच्या वतीन पोरांसाठी आमे खाऊची स्पर्धा घेण्यात दिली. पोरांनी आम्यावर ताव मारत आनंद लुटलो. सलग 5व्या वर्षी ही आमे खाऊची स्पर्धा संदेश सावंत आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्षा संजना सावंत यांच्या वतीने आयोजित करण्यात दिली होती. 3 मिनिटात जास्तीत जास्त आंबे खाऊची अट होती. या स्पर्धेत मोठा प्रतिसाद गावलो. या स्पर्धेत 150 पोरांनी भाग घेतला होतो. 80 ते 100 डझन देवगड हापूस आंबे स्पर्धेसाठी वापरण्यात दिले. जिंकलेल्यांका शालेय साहित्य देण्यात दिला.
सध्या वाघाची शिकार करणाऱ्या हरणांचो सोशल मीडियावर ट्रेंड हा. तसोच एक नाचणाऱ्या हरणाचो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होता. एका ठिकाणी माणसा रामकृष्ण हरी म्हणत टाळ वाजवत नामस्मरण करतात, तर दुसऱ्या बाजूक एक हरण या माणसांबरोबर भजनाच्या तालार नाचतानाचो ह्यो व्हिडिओ बघूक गावता. ह्यो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असा. अशा महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमका देतलोच. परत भेटाया पुढच्या रविवारी. मालवणी बुलेटिन घेऊन तवसर बघत रवा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक असत सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद. झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव